किती वर्षाचा आहेस तू? 11. काय मागणी आहे तुझी? काय वाटतं तुला? बोल. मा मा पप्पा आहे ना, त्यांनी माझी मम्मीला मारली. आम्ही शाळेत गेलतो. अं, आम्ही शाळेत गेलतो. शाळेतला आलो तेव्हा मम्मी उठत नव्हती. मग आईला सांगितलं. आई बोलली का झोपले तर झोपून दे. मग नंतर थोडं उशीर पप्पाला फोन केला. मागं गेली आणि पप्पाशी बोलली काहीतरी. आमच्या समोर नाही बोलली. आणि मला दाखला पण देत नाही. मला शाळेत इकडं जायची. मला मामांचीच राहायची. आता तुझा दाखला देत नाही का ते? हा, तू शाळेत नाही जात आता? जात होते ते. दाखला देत नाहीये? मम्मीला न्याय मिळालाच पाहिजे. योगेश मेहरला अटक करा.